आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्रिसमस प्लम केकसाठी लागणारी पाकवलेली संत्र्याची साल कशी करायची ते बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा। संत्री धुण्यासाठी आपण पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात। थोड्या वेळानंतर आपण संत्री स्वच्छ धुवून घेऊयात। आता आपण संत्र्याची साल अशा पद्धतीने चाकूने काढून घेऊयात। सालीच्या आतला पांढरा भाग आपण काढून टाकायचा आहे। आता आपण संत्र सोलून घेऊयात आणि त्यातल्या आतल्या पांढऱ्या रेषाही काढून घेऊयात। चाकूने आतला सगळा पांढरा भाग अशा पद्धतीने आपण स्वच्छ काढून घेऊयात। अशाच पद्धतीने आपण सगळ्या सालींचा पांढरा भाग काढून घेऊयात। आता 2-3 साली एकावर एक ठेवून अशा पद्धतीने त्याचे उभे पातळ काप करून घेऊयात। आता त्याचे बारीक तुकडे करून घेऊयात। आता साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी आपण उकळून घेतलंय आणि त्यामध्ये या संत्र्याच्या सालींचे तुकडे आपण त्यात घालूयात। आता संत्र्याच्या साली आपण 10 मिनिटं शिजवून घेऊयात। साली आता आपल्या ट्रान्सपरंट दिसायला लागलेल्या आहेत। त्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे। आता आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे, त्यामुळे आपण ह्या साली चाळणीवर निथळून घेऊयात।
आता त्याच भांड्यात मी या निथळलेल्या साली आणि 1 वाटी साखर घातलेली आहे आणि 1 छोटा कप संत्र्याचा रस त्याच्यात घालून घेऊयात। आता या मिश्रणाला छान पाणी सुटलेलं आहे आणि साखर पण आपली विरघळलेली आहे। याला आपण सतत हलवत राहायचंय। आता हे मिश्रण आपलं थोडं थोडं घट्ट व्हायला लागलेलं आहे। आपली संत्र्याची साल आता मस्त शिजलेली आहे आणि किचनमध्ये संत्र्याचा मस्त सुगंध येतोय। अशा पद्धतीने आपली पाकवलेली संत्र्याची साल तयार झालेली आहे आणि ती आपण प्लम केकमध्ये वापरू शकतो। प्लम केकची खास टेस्ट वाढवणारी ही पाकवलेली संत्र्याची साल तुम्ही एकदा नक्की करून बघा। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा। लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह। तोपर्यंत बाय।